श्रीनिवास नमस्कार मंडळी. श्री व्यंकटेश गोविंद. आज एक खुश खबर सांगतो आणि एक न्यूज दाखवतो. आपल्या नगर गावातील मंदिराचा जे काम बऱ्याच दिवसापासून थांबले होतं ते फार आता जोमात लटकलंय आणि ते काम आहे आपल्या बालाजी महाराज यांचं मंदिराचं काम आहे. तर ते बघा, तुम्हाला दाखवतो काम कसं चालू. बघा आता आपण बघा मित्रांनो, आता हे आपलं बालाजी बघा इथपर्यंत हे काम आता येऊन गेलेले आहे. आता आम्ही सकाळी 8 वाजता आहेत आणि 8 वाजता हा व्हिडिओ करतोय आणि बघा तिथं मजूर काम पण करतायत. तुम्हाला दिसत असेल आणि याच्याच बाजूला ही मस्जिद आहे. मित्र, मंदिर आणि मस्जिद याची एकच भिंत आहे. महाराष्ट्रातील एकमेव असं गाव आहे नगरगावा की तिथं मंदिर आणि मस्जिदची भिंत एकच आहे.